सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। रस्ते गटार ही कामं होणारच आहेत, परंतु शहरासाठी वेगळं असं काही करता येईल याकडे नगरसेवक अधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे, अशा शब्दात आमदार निलेश राणेंनी मालवण नगर परिषद आढावा बैठकीत नगरसेवक अधिकाऱ्यांचे कान टोचले। जनावर म्हणजे खास करून कुत्रे, घनकचऱ्याचा प्रकल्प आहे, STPचा प्रकल्प आहे, नळपाणी योजना आहे, लाइटिंगचा विषय, कामगारांचा विषय, मग आपला तो वित्त आयोगाचा विषय मला स्वप्नील पाटील यांनी सांगितलं। तर हे सगळे विषय, जिव्हाळ्याचे विषय आपण ते सगळ्यांनी समजून घ्या, आपल्याला फॉलो करून हा सगळा मी माझ्या लेवलवर जेवढं करते तेवढं मी करायचा प्रयत्न करणार आहे। पण नगरसेवकांना पण माझी हीच विनंती आहे, आपापल्या वॉर्डमध्ये तुम्ही मागत राहा, तुमची मागणी रास्त आहे, तुम्हाला ते मिळालं पाहिजे। पण शहरासाठी पण आता नाविन्यपूर्ण योजनेमधून नाविन्यपूर्णामध्ये पण एक वेगळं महत्व असतं, त्या एक वेगळा निधी असतो, काहीतरी सुचवा शहरासाठी, काय आपण करू शकतो, ट्रॅफिकच्या व्यवस्थेसाठी आपण काय करू शकतो। आपण हे सभागृह चालवतो, सभागृहामध्ये शहराला चांगलं काय देता येईल याच्यासाठी पण हे सभागृह चाललं पाहिजे। वैयक्तिक माझ्या वॉर्डमध्ये हे मिळालं नाही, हा कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही वगैरे वगैरे, मी माझ्या 6 वर्षाच्या कालावधीमध्ये आमदारकीच्या कुठल्याही ठेकेदाराचं नाव देखील मी सभागृहात काढलेलं नाही। मला वैयक्तिक विषय करायचा नाही, करायचं काम म्हणजे एवढं चांगलं करायचं की लोकांना ते आवडलं पाहिजे। लोकांनी पण विश्वासाने आपल्याला निवडून दिलं, तर आपल्याला लोकांसाठी ह्या सगळ्या योजना एकदा पहिलं राबवाव्या लागतील, पहिलं शहराला एक आकार द्यावा लागेल, आकार दिल्यानंतरच हे सगळे पैसे इम्प्लिमेंट होतील। सीओ साहेब, आपण पण 2 दिवस येतात, आपण 1 दिवस वाढून आम्हाला मालवणला द्या, पाहिजे सेपरेट गाडी तुम्हाला मी पाठवतो। नक्की सुट्टी तुमची, ती तुम्ही घ्या, मी सुट्टीच्या दिवशी या असं सांगत नाही, सुट्टीच्या दिवशी हे लोक येणार नाही, तुम्ही येऊन काय, तुम्ही मला मंगळवार, बुधवार आणि गुरुवार द्या, तर 3 दिवस इकडे 3 दिवस तिकडे। पालकमंत्र्यांचा तो मतदारसंघ आहे, पालकमंत्री माझे बंधू आहेत, मी त्यांना सांगेन तुम्हाला 1 दिवस एक्स्ट्रा ऍडेड आमच्यासाठी सोडावं, तर तुम्ही आमच्याकडे या, 3 दिवस द्या, बाकी फुल टाइम कसं करायचं तुम्ही नंतर डिपार्टमेंटशी बोलून करेन। पण मालवणला आज खरोखरच या नियोजनाची गरज आहे, याला सगळ्या या विषयांना गांभीर्याने घ्या। शहराला आम्हाला अतिशय नुसतं पैशाची नाही, पैसे तर येणारच आहे, तुम्ही पैशाची काळजी करू नका, पैसे मी 100% आणणार, कुठेही काय कमी पडू देणार नाही, पण तुमच्याकडून पण मला तेवढंच रिस्पॉन्स वाटला पाहिजे। आता काय होतं, मला कुडाळमधून जास्त रिस्पॉन्स मिळतो, तिकडचे जे CEO आहेत औंधकर म्हणून, ते मला मंत्रालयामध्ये पहिल्या शिडीवर पाय ठेवतात आणि मला फोन करतात, साहेब मी आलोय, मला अमुक अमुक डिपार्टमेंटमध्ये तुमची मदत लागेल, अमुक अमुक मंत्र्यांकडे तुमची मदत लागेल, तुमचा फोन गेला पाहिजे। आणि त्यांच्या त्या पाठपुराव्यामुळे आज नाही करून मागच्या निवडणुका जरी असल्या तरी 25 ते 26 करोड रुपये इतर कुठल्याही नगरपंचायतीला मिळाले नाही, तेवढे कुडाळ नगरपंचायतीला मिळाले। लक्षात घ्या, फॉलोअप हा मेन असतो, आपण फॉलोअप करा, आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना इकडे सहकार्यांना सांगा की तुम्ही आता फक्त खुर्चीवर बसलेला आहात म्हणून काय आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार नाही, तसं होणार नाही, तुम्हाला प्रश्नांची उत्तर द्यावी लागणार, मी प्रश्नांची उत्तर देतो। मला कोणी कुठलाही नागरिक मला विचारू शकतो की तू निलेश काय केलं 6 वर्षामध्ये, तर मला सांगणं हे हा माझं कर्तव्य आहे, माझा जॉब आहे, माझं काम आहे। तुम्ही कर्मचारी म्हणून नगरपालिकेचे तुम्हाला प्रत्येक डिपार्टमेंटची जी जबाबदारी मिळाली ती तुम्हाला हँडल करावीच लागेल। इकडे आता सगळे झाल्या, निवडणुका झाल्या, सगळं झालं, आता तुम्हाला कामच करून दाखवायचं आहे आणि तसंच आम्हाला सगळ्यांना पण दाखवायचं आहे। तुम्ही कृपया करून मला या शहरासाठी ही सगळी कामं इम्प्लिमेंट करून द्या, नवीन काहीतरी आपल्याला जनरेट करतंय असं नवीन जनरेट काहीतरी करून स्कीम मला द्या, त्या स्कीम इम्प्लिमेंट कशा करायच्या ते आपण करू। आणि बाकी तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो, काही अडचण असेल तर मला आपण कृपया करून कॉन्टॅक्ट करा, एवढं सांगतो आणि आपले आभार व्यक्त करतो। आपण इथे चांगली मीटिंग घडून आणली त्याबद्दल